आज बघू शकता तुम्ही मी इडली बनवणार आहे आणि इडली बनवण्यासाठी बघा मी पीठ ठेवलं आहे. त्या पिठामध्ये आहे ना मी एक अशी वस्तू वापरली आहे, त्यामुळे इडली आहे ना फुगते पण आणि एकदम नरम पण होते चांगली. तर ते तुम्ही बघू शकता. लास्टपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा, मी तुम्हाला सांगते यामध्ये मी काय वापरलं ते. तर आता हे बघा पीठ मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार. आणि इडलीची भांडी घेतली आहे, त्यामध्ये बघा तेल लावून घेते इडलीच्या भांड्यानं सर्व. आणि आपल्याला आता थोडं थोडं पीठ घालून घ्यायचं आहे सर्व इडलीच्या भांड्यांमध्ये. आणि मी 20 ते 25 मिनटं आहे ना हे वाफवून घेणार आहे इडली. आणि खरोखरची इडली आहे ना खूप नरम बनते आणि सॉफ्ट बनते. तर तुम्ही बघू शकता, हे बघा सर्व भांडी मी व्यवस्थित भरून घेतली आणि पाणी मी 2 ते 3 ग्लास उकळून घेतलं आहे. आणि इडली आता मी झाकण लावून 25 मिनटं उकळून घेते. तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते यामध्ये मी काय वापर केला. 3 मी वाट्या तांदूळ घेतले होते, 1 वाटी उडीद डाळ आणि अर्धा वाटी मी पोहे घेतले होते आणि 1 वाटी मी चुरमुरे घेतले. चुरमुरे घातल्यामुळे काय झालं माहिती आहे, इडली एकदम नरम आणि फुगली पण व्यवस्थित. आणि एकदम असं खात्यावेळी ना तोंडात विरघळून जाते. अशा प्रकारच्या बघा इडल्या बनवून तयार झाल्या आहेत. तुम्ही बघू शकता यामध्ये. आता तुम्ही यासाठी आहे ना सांबार किंवा चटणी नारळाची काहीही वापर करू शकता किंवा काही तुम्हाला आवडेल ते बनवू शकता. तर आता हे बघा दाखवते तुम्हाला इडली, बघा किती व्यवस्थित झालेल्या आहेत त्या. आणि माझ्या पण या पहिली वेळ इडली एकदम व्यवस्थित झाल्या आहेत. तर तुम्ही आहे ना एक वेळा 1 वाटी चुरमुरे वापरून बघा कशा इडल्या बनतात त्या. आणि हे बघा इडल्या बनवून तयार झाल्या आहेत.